अय्यो गौरी तुम गेला रूप कितलं सुंदर एक असा एक बंदर माझा अंदर करता तू ने गेला बाप पेला मी माझा अंदर करू देणार पण म्हणे हा साड्या आणि बैठ घेऊन हलकटात आता पीस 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 चाल बैठ घेऊन हलकट नि हो मरकट थांब रे हे व्यंकट तू हिंगी द्यायला हाव ह्या गावात एक इन्व्हेस्टमेंट कंपनी घालू को सर मी कर को येईना माका राहूच्या एक भाडे रूम जाय अशिले हाव दिता महिन्याक 10,000 भाडे 10,000 भाडे तसला रूम भेटून पण समजायचं